मराठी सिनेमा अभिजात आणि लोकाभिमुख असावा, तर तो मला ह्याचा कळीचा मुद्दा वाटतो. म्हणजे तुम्ही लोकाभिमुख गोष्ट जी सांगत आहात, म्हणजे दॅट इज स्टोरी टेलिंग. म्हणजे लोकांना तुम्ही खिळवून ठेवू शकलात, लोकांना तुम्ही गुंगवून ठेवू शकलात. यु नो, इट शुड बी एक्साइटिंग, इट शुड बी इंटरेस्टिंग. ॲट नो पॉईंट्स द पीपल शुड कॅन बी लेफ्ट आउट ऑफ द स्टोरी. ते त्याचा भाग असले पाहिजे. हां, अर्थात हसवणं हीच काही एंटरटेनमेंट नाही आहे. एक गोष्ट ज्याप्रमाणे उलगडते त्याचा एक थरार, हे सुद्धा मनोरंजन आहे. यु नो, त्याच्यामुळे अस्वस्थ होणं हे सुद्धा मनोरंजन आहे. पण ॲट एनी कॉस्ट डोंट लूज दी ऑडियन्स. तर मला वाटतं ते महत्त्वाचं आहे. आणि तसं जर झालं तर हे इकॉनॉमिकल पण राहील. जर तुम्ही नुसते खूप आर्टिस्टिक सिनेमे बनवत राहाल तर लोकांना एक असं समजत येईल की अरे हे मला करणार नाही. आणि एका अर्थाने तुम्ही तो दुसरा सिनेमा बळावताय जो एस्केपिस्ट म्हणतोय. कारण त्यामुळे तेच बरं, ते कळतं तरी निदान. यु नो, तर म्हणून असं एक काहीतरी समावेशक केलं पाहिजे जे लोकांना खिळवून पण ठेवेल आणि तरीसुद्धा इट विल, जे तुम्हाला बनवायचं आहे किंवा जो संदेश तुम्हाला द्यायचा आहे तो दिला जाईल. आणि मधल्या प्रवाहातला प्रयत्न फक्त मराठीतच होतोय. म्हणजे आज त्या, म्हणजे क्रिटिकली अक्लेम्ड, गुणवत्ता अवॉर्ड्स असाही सिनेमा आणि तो व्यावसायिक, म्हणजे त्याला व्यावसायिक यशसुद्धा मिळतं असा प्रयत्न फक्त मराठीत होतोय. म्हणजे बाकी सगळ्या भाषांमध्ये त्यांनी मान टाकली आहे आणि शरण गेलेत की नाही हे असंच करायचं तरच हे होऊ शकतं, नाही होऊ शकत. पण हे प्रेक्षकांमुळे खरं तर आणि त्यांच्या आग्रहामुळे, म्हणजे नवीन मल्टिप्लेक्समध्ये आलेल्या प्रेक्षकांमुळे नवीन विषय लोकांसमोर येतो. आमच्यासारख्या कलाकारांना नवीन विषय हाताळावा असा वाटतो आणि असा प्रयत्न होतोय. नाहीतर हो, नाही तर काहीच नाही, अशा ह्याच्यात आहेत ती मंडळी. पण आपल्याकडे तसं नाही आहे. म्हणजे आपल्याकडे गेल्या 5 वर्षातलं व्यावसायिक यश बघाल तर कुठलाही यश मिळालेला एक सिनेमा दुसऱ्या सिनेमासारखा नाही आहे. म्हणजे त्यांच्याकडे जो फॉर्म्युला चालतो तसं आपल्याकडे फॉर्म्युला सिनेमा चालतो असं नाही आहे. प्रत्येक सिनेमाचा फॉर्म्युला वेगळा आहे. हे आपलं मराठीचं यश आहे.